रुचिवाचकाः शब्दाः लवणं लवणस्य रुचिः लवणः लवणं म्हणजे मीठ लवणः म्हणजे खारट जंबीरम जंबीरस्य रुचिः आम्लः जंबीरम म्हणजे लिंबू लिंबाची चव आंबट चाकलेहः चाकलेहस्य रुचिः मधुरः चाकलेह म्हणजे चॉकलेट चॉकलेटची चव गोड आहे मरीचिका मरीचिकायाः रुचिः कटुः आता इथे कटुः म्हणजे तिखट कटुः म्हणजे कडू नाही मरीचिका म्हणजे मिरची मिरचीची चव तिखट आहे कारवेल्लम कारलं कारवेल्लस्य रुचिः तिक्तः तिक्तः म्हणजे कडू कारल्याची चव कडू आहे आमलकम आमलकस्य रुचिः कषायः आवळा आवळ्याची चव कशी आहे तुरट आहे आता ही काही वाक्य दिली आहेत ती वाक्य अशुद्ध आहे ती शुद्ध करून आपल्याला लिहायची आहेत म्हणजे चवीच्या प्रमाणे इथे वाक्य आपल्याला योग्य ती करून लिहायची आहेत मरीचिकायाः रुचिः मधुरः म्हणजे मिरचीची चव गोड आहे न मरीचिकायाः रुचिः कटुः आम्रफलस्य रुचिः तिक्तः न आम्रफलस्य रुचिः मधुरः अवलेहस्य रुचिः मधुरः न अवलेहस्य रुचिः कटुः तिन्त्रिण्याः म्हणजे चिंच तिन्त्रिण्याः रुचिः कटुः न तिन्त्रिण्याः रुचिः आम्लः